आणि आरक्षण मिळून दिल्याशिवाय हा तुमचा मुलगा एक इंचही मागे सरकणार नाही. फक्त आंदोलन सगळ्यांनी शांततेत करायचं. सरकार आरक्षण कसं देत नाही ते मराठे बघतील, काळजी करू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो, 29 ऑगस्टला मी तुम्हाला शब्द दिला होता, आमरण उपोषण करून एकतर माझी अंतयात्रा निघाल नसता मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघाल, हे पुन्हा एकदा मी सरकारला जाहीर करतो. आता माघार घेतली जाणार नाही. जर 24 ऑक्टोबरच्या आत मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर मी एवढं टोकाचं उपोषण करणार, एकतर माझी अंतरयात्रा निघणार नसता मराठ्यांच्या माझी एक अंतरयात्रा निघणार नसता मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघणार.